हॅलो फ्रेंड्स, माझी रेसिपी या चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू के परोठे. त्यासाठी लागणारे साहित्य: इथे मी 3 मोठे बटाटे घेतलेले आहेत उकडवून, 1 वाटी गव्हाचं पीठ, बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 मोठा कांदा बारीक चिरलेला, चाट मसाला, धनेपूड, मीठ, जिरेपूड, हळद, तूप, कोथिंबीर, अर्धा लिंबू. तर आता पहिल्यांदा गव्हाचं पीठ मळून घेऊया. मीठ, पाणी, लागेल तसं पाणी घालूया. आपलं पीठ मळून तयार आहे. थोडंसं तेल लावूया, परत मळून घेऊया. आता सारण बनवून घेऊया. बटाटे कुस्करून घ्यायचे सगळे. एकही गुठळे आता तयार आहे. मऊ झालेला आहे एकदम. एक छोटासा गोळा घ्यायचा पिठाचा. आता एक लाटी बनवून घेऊया. हातानेच पसरवून घ्यायचं. आपल्याला लाटूनही घेता येते. आपली लाटी आता तयार आहे. खाली थोडंसं कोरडं पीठ घालूया आणि मग सारण घालूया आणि मग वरतून थोडंसं पीठ घालूया कोरडं. आता कडा बंद करून घ्यायच्या. सारण असं हाताने पसरवून घ्यायचं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन दिलेला आहे, त्याला प्रेस करा. आता आपला परोठा दोन्ही बाजूनी शेकून घेऊया. थोडंसं साईडने तूप सोडूया. आता हा आपला दुसरा परोठा पण लाटून तयार आहे. आता परोठे सर्व करायला घेऊया. हा परोठा आपण शेंगदाण्याची चटणी, सॉस, दही, लोणचं कशाबरोबरही खाऊ शकतो. एकदम छान लागतो. ही रेसिपी आवडल्यास आपल्याला नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.